सगळ्यात आधी साहित्य बघून घेऊया आपण. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. टोमॅटो, कढीपत्ता, मिरची एकच घेतले कारण की आपण सेजवन चटणीचा पण वापर करणार आहे. त्यानंतर कांदा कापून घेतला आहे, बारीक कापून घेतला आहे, 2 अंडी आणि शिल्लक राहिलेला भात. ठीक आहे, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि फ्राईड राईस मसाला ऑप्शनल आहे. त्यानंतर 2 अंडी घेतले, त्यामध्ये मीठ टाकून घेतले. तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, त्याने पण छान फ्लेवर येईल. पण मी सध्या फक्त मीठच टाकते आणि ते छान मिक्स करून घ्या. ठीक आहे, ते छान मिक्स झाल्यानंतर मी ऑलरेडी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 1 चम्मच तेल टाकून घ्या, ते अंडं भाजण्यापुरतं. आणि ते तेल गरम झालं की त्यामध्ये अंडं टाका आणि ते छान भाजून घ्या. छान भाजून द्या कारण की अंड्याचा जो कच्चा वास असतो तो पूर्ण निघून जायला पाहिजे, असं ते भाजून घ्या. आणि त्यानंतर हे असं तयार होतं आपलं अंडं भाजून झालं की. त्यानंतर परत कढई गरम करायला ठेवा आणि तुमच्या अंदाजेनुसार तेल टाका. जेवढा राईस असेल तेवढं तेल टाका. मी तर 3 चम्मच तेल घेतले. ठीक आहे, मग ते तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये सगळ्यात आधी कढीपत्ता टाका. त्यानंतर मिरची टाका आणि हे स्लो गॅसवरती छान भाजू द्या. त्यानंतर नंतर त्यात जिरे मिक्स करा आणि जिरे थोडे जास्तच मिक्स करा कारण की ते नंतर भातासोबत खाताना छान फ्लेवर येतो जिऱ्यांचा त्यामुळे. आणि ते पूर्ण छान भाजून झालं की त्यानंतर मग आपण जो कांदा कापून घेतला तो टाकूया. ठीक आहे, आणि तो छान मिक्स करूया कांदा. छान असा मिक्स करून घेऊया कांदा आणि कंटिन्यू मिक्स करत राहावा कारण की त्याचा जे करपलेला फ्लेवर आहे ना तो नाही छान लागत, त्यामुळे कंटिन्यू मिक्स करा. सतत कंटिन्यू मिक्स करत राहावा. त्यानंतर मग असा एकदम त्याला लाल कलर आला कांद्याला की त्यात टोमॅटो टाकून द्या. ठीक आहे, आणि टोमॅटो पण थोडंसं शिजू द्या. छान असं मिक्स करा आणि कधी पण टोमॅटो टाकल्यानंतर कोणत्याही भाजीत थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे टोमॅटो मऊ शिजतो. तर आता मी यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि छान परत एकदम मिक्स करून घेते आणि 2 मिनिटांसाठी हे छान परतून घ्या. ठीक आहे, आणि फ्राईड राईस मसाला टाका. फ्राईड राईस मसाला ऑप्शनल आहे पण तुम्ही टाका, छान फ्लेवर येतो त्यामुळे. आणि ते सगळं मग गॅस स्लो करा कारण हा मसाला पटकन करपला जातो, त्यामुळे गॅस स्लो करून छान परतून घ्या ते. त्यानंतर आपण जे तेलात भाजून घेतलेली अंडी आहेत ती पण मिक्स करा. अंडी जास्त छान मिक्स करा कारण की त्याला जो पूर्ण मसाला लागेल ना तेव्हा ते छान लागेल, अंडं अजून छान लागेल. त्यामुळे हे सगळं छान मिक्स करा अंड्यांसोबत सगळे मसाले. आणि त्यानंतर सेजवान चटणी, सेजवान चटणी टाकताना पण गॅस स्लो करा आणि सेजवान चटणी पूर्ण मिक्स करून घ्या. ठीक आहे, अशा पद्धतीने सगळं छान मिक्स करून झालं की सगळ्यात लास्टला मग राईस टाका. आणि राईस टाकल्यावरती थोडासा गॅस फास्ट ठेवा, मीडियम ठेवा म्हणजे. आणि मग सगळं छान एकत्र मिक्स करून घ्या आणि थोडं कंटिन्यू ते मिक्स करत राहा कारण की खाली राईस लागतो कढईला, त्यामुळे ते कंटिन्यू मिक्स करत राहिलं की भात कढईला लागणार नाही, त्यामुळे कंटिन्यू मिक्स करा आणि तो करपला पण जाणार नाही आणि त्यानंतर आपला भात तयार आहे. आणि तुम्ही हा असाच राईस खाल्ला तरी छान लागेल कारण की विदाउट सेजवन चटणी पण, कारण की ऑलरेडी आपण मिक्स केली ह्यातमध्ये सेजवन चटणी. ठीक आहे, मग आपला राईस तयार आहे. शिल्लक राहिलेल्या भातापासून मस्त असा हा भात तयार होतो. थँक्स फॉर वॉचिंग.